हॅलो सागर सर. येस, आपण लाईव्ह आहोत. तर सर्वांना नमस्कार. मी आकाश, एकलव्य अकॅडमी तर्फे आपलं सर्वांचं आजच्या सत्रामध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आपल्या नवीन सत्रामध्ये भेटत आहोत सागर बेंद्रे सरांसोबत. नमस्कार सर. नमस्कार आकाश. येस, थँक्यू सर. तर या ठिकाणी आपण युट्यूब लाईव्ह आहोत आणि युट्यूब लाईव्ह मध्ये जेवढी प्रेक्षक आहेत त्या सर्व प्रेक्षकांचं मी आजच्या सत्रामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. विषयाकडे वळण्याआधी आपण टॉक सिरीज सत्रामध्ये एकलव्यबद्दल माहिती सांगित असतो, तर तीच थोडक्यात माहिती मी आपल्यासमोर सादर करतो. एकलव्य अकॅडमी 2017 पासून ग्रासरूट लीडरशिप डेव्हलप करण्यासाठी काम करते आणि ही लीडरशिप डेव्हलप करण्यासाठी हायर एज्युकेशनच्या माध्यमातून सतत प्रयत्न करत असते. तर अशाच विषयाची नवीन नवीन माहिती ही आपल्या प्रेक्षकांना मिळावी आणि या माध्यमातून प्रेक्षकांमध्ये एक नवीन शिक्षणाविषयीची जागृती व्हावी, यासाठीच आपण एकलव्य टॉक सिरीज ही घेत असतो. आणि अशाच प्रकारचा आज एक नवीन सत्र आपल्या समोर घेऊन येत आहे सागर सर. तर जास्त वेळ न घेता मी सागर सरांना विनंती करतो की सागर सरांनी आपला परिचय प्रेक्षकांना देऊन हे सत्र कंटिन्यू करावं. थँक्यू सागर सर. थँक्यू आकाश. आय थिंक आणि एकलव्यच्या प्लॅटफॉर्मवर येणं ही खूपच आनंदाची गोष्ट आहे. सो प्रथमतः ऍक्च्युली एकलव्य जे काम करते त्याच्याबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन पूर्ण तुमचं एकलव्यची टीम आणि एकलव्यचे जे काही टीमचे सगळे लोक एफर्ट्स घेतात. बिकॉज मागच्या 3-4 वर्षापासून ऍक्च्युली मी डेव्हलपमेंट सेक्टरमध्ये काम करतो आणि मी तो मागच्या 3 वर्षामध्ये SBI युथ फॉर इंडिया थ्रू बायप रिसर्च डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि त्याच्यानंतर उदयपूर बेस्ट सेवा मंदिर ऑर्गनायझेशन मध्ये काम केलं. तर या पूर्ण एक्सपिरियन्स मध्ये बऱ्याच वेळा म्हणजे ओव्हरऑल डेव्हलपमेंट सेक्टर कसं चालतं आणि इथे कशा प्रकारचे लोक असतात तर याचा खूप म्हणजे अंदाज आलेला आहे. आणि यामध्ये एक गोष्ट खूप परखड दिसते की खरंच तुमचा जो एम आहे की ग्रासरूट लिडरशिप डेव्हलप करणं, हा कुठेतरी सध्याच्या नॉन प्रॉफिट सेक्टर किंवा ओव्हरऑल डेव्हलपमेंट सेक्टरमध्ये खूप मोठा गॅप आहे. अँड देर इज अ इन्स्टिंक्ट अँड देर इज अ स्टिंग फ्रॉम द रुरल युथ. आणि तुम्ही लोक म्हणजे त्या रुरल युथला वेगवेगळ्या पद्धतीने नर्चर करून वेगवेगळ्या पाथला जाण्यासाठी ट्राय करताय. आय थिंक दिस इज व्हेरी कमेंडेबल थिंग. So first of all, thank you for you to like inviting me on this platform and like giving me chance to share the details about all this social entrepreneurship program and also share my journey throughout this program. तसंच त्याबद्दल दुसरं म्हणजे मी आज या प्लॅटफॉर्मवर बोलू शकतो तर ह्याच्या मागं भरपूर हात आहे किंवा याच्या मागं भरपूर लोकांचा सहभाग आहे. फॅमिली असेल, नातेवाईक असतील किंवा मित्रमंडळी असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी भेटलेले मेंटर्स, लाईक एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स किंवा वर्क प्लेस, या सर्वांचे मी धन्यवाद करतो. मी सुरुवात करेल सुरुवातीला माझ्या छोट्या इंट्रोडक्शनने. 1-2 मिनिटं आपण इंट्रोडक्शनवर घालू. त्यानंतर मी अराउंड 6 ते 8 मिनिटं आपण सोशल ऑन्ट्रप्रनरशिप म्हणजे काय यावरती थोडा टाइम स्पेंड करू. तर ऍक्च्युली एकदम इंटरॅक्टिव्ह सेशन असतं, म्हणजे डिरेक्टली आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असतो ते खूपच मस्त झालं असतं. पण ठीक आहे, आय थिंक युट्यूबवरचे प्रश्न जे काय असतील आकाश, तर पहिल्या 1-5-6 मिनिटानंतर पण सोशल ऑन्ट्रप्रनरशिप रिलेटेड काही ज्वलन क्वेश्चन असतील किंवा इमिजिएट क्वेश्चन्स असतील तर आपण तिथे आन्सर करू. आणि त्याच्यानंतर मी पूर्ण प्रोग्राम म्हणजे सध्याचा जो सोशल ऑन्ट्रप्रनरशिपचा प्रोग्राम आहे तो कसा चालतो आणि त्याचे काय काय वेगवेगळे एलिमेंट्स आहे तर त्याच्या प्रेझेंटेशन थ्रू जाऊ. तर अराउंड ते प्रेझेंटेशन अराउंड 30 मिनिट चालेल आणि त्यानंतर आपण प्रश्न उत्तरी करू. तर आकाश, प्रोग्राम म्हणजे युट्यूब लाईव्ह वरती जे काही प्रश्न येतील लोकांचे, आय थिंक यू कॅन जस्ट सॅग्रिगेट इन द मेजर 3 सेगमेंट. वन इज प्रोग्रामच्या आधी काय करायचं किंवा कसं असते प्रोसेस त्याबद्दलचा एक ग्रुप करशील. प्रोग्राम ड्युरिंग प्रोग्राम 2 वर्षामध्ये काय असतं आणि प्रोग्राम नंतर काय असतं, तर अशा प्रश्नाची कॅटेगरी केली तर आपण नंतर व्यवस्थित आन्सर्स करू शकतो. तर सुरुवात करेल परिचयापासून. तर माझं गाव मूळचं आरणगाव, अराउंड 60 किलोमीटर फ्रॉम पुणे सिटी. अँड फॅमिलीचा मुख्य व्यवसाय हा शेतीच. तर मी
10वी पर्यंत एज्युकेशन मराठी मीडियम मधून गावामध्येच केलं. गावामध्ये म्हणजे शेजारच्या गावामध्ये 10वी पर्यंतचं एज्युकेशन. त्यानंतर मी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक पुणे येथे इलेक्ट्रिकल डिप्लोमासाठी ऍडमिशन घेतलं. 3 वर्षाचा इलेक्ट्रिकल डिप्लोमा अँड देन सबसिक्वेंटली इमिजिएटली 3 वर्षाचा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पुणे युनिव्हर्सिटी मधून केलं. तर इंजिनिअरिंगच्या लास्टला असताना मला पण असं काहीतरी करायचं होतं, काहीतरी वेगळं करणं. तर स्पर्धा परीक्षेचा पण काही दिवस करू का नको करू असा विचार चालूच होता. पण ड्युरिंग दॅट प्रोसेस ओनली शेवटच्या वर्षामध्ये असताना मी निर्माण जे डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांच्या प्रेरणेने एक प्रोग्राम चालतो गडचिरोली डिस्ट्रिक्टमध्ये शोधग्राम कॅम्पसमध्ये. तर त्या निर्माणचा मी पार्ट झालो आणि तिथे गेल्यानंतर खरं तर मला डेव्हलपमेंट सेक्टर्स आणि या सर्वाबद्दलची थोडी आयडिया आली आणि मला त्यावेळेस असं कळलं की म्हणजे मला समजलं की डिफरंट काइंड ऑफ द फेलोशिप असतात आणि फेलोशिप कॅन बी वन ऑफ द गुड ऑपॉर्च्युनिटी टू लाईक जम्प इन टू द दिस डेव्हलपमेंट सेक्टर. तर त्या पद्धतीने मी शोध सुरू केला आणि इंजिनिअरिंगच्या लास्ट एकदम इंजिनिअरिंग संपताच मला ऍक्च्युली SBI युथ फॉर इंडियाची फेलोशिप मिळाली. तर ती 1 वर्षाची फेलोशिप असते आणि त्या फेलोशिप थ्रू मी वन ऑफ दी लाईक वेल नोन नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन बायप रिसर्च डेव्हलपमेंट फाउंडेशन या संस्थेबरोबर काम करत होतो आणि माझं कामाचं स्थान हे लाईक साऊथ मध्य प्रदेशमधील बेतूल डिस्ट्रिक्ट होता. तर त्यावेळेस मी ओव्हरऑल क्लीन टेक्नॉलॉजी लाईक सोलर एनर्जी किंवा बाकी विंड आणि बाकी वेगवेगळ्या क्लायमेट स्मार्ट टेक्नॉलॉजीचं इंटरव्हेन्शन कसं विलेजमध्ये करता येईल आणि या सर्व इंटरव्हेन्शन मध्ये गावातील लोकांचा सहभाग कसा वाढवता येईल या पूर्ण कॉन्सेप्टवरती पूर्ण 1 वर्षाचा प्रोजेक्ट होता. त्यानंतर मी शिफ्ट झालो उदयपूर बेस्ड वन ऑफ द ऑर्गनायझेशन. सो दॅट इज ऑल्सो 50 आय थिंक 56 years ओल्ड ऑर्गनायझेशन दॅट टाइम. सो सेवा मंदिर ऑर्गनायझेशनचं नाव आणि त्यांचं काम मोस्टली उदयपूर डिस्ट्रिक्टमध्ये चालतं. तर मी त्यांच्या एक फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशनचा पार्ट होतो आणि ओव्हरऑल बिझनेस ऍक्टिव्हिटी म्हणजे लाईक फार्मिंगचं तिथल्या शेतकऱ्यांचं जे प्रोड्यूस असतं जसं तूर मूग किंवा असे वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य तर त्याला चांगल्या प्रकारचा भाव कसा देता येईल आणि दुसऱ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजी असतील जसं सोलर लाईट असेल किंवा वॉटर फिल्टर असेल तर अशा वेगवेगळ्या ज्या जीवनोपयोगी टेक्नॉलॉजीज आहेत त्या टेक्नॉलॉजी आपण गावामध्ये कशा पोहोचू शकतो. तर अशा पूर्ण बेसिसवरती मॉडेल होता. मी 2 वर्ष तिथं काम केलं आणि त्यानंतर मग हा लास्ट आय थिंक 29 जून 2020 मध्ये हा प्रोग्राम जॉईन केला. तर मी पहिल्यांदा सोशल ऑन्टरप्रिनरशिप म्हणजे काय या थ्रू आपण एक 5-6 मिनिटं घालू कारण की आय थिंक पूर्ण हे जे सेशन आहे सोशल ऑन्टरप्रिनरशिप रिलेटेड ऑपॉर्च्युनिटी कशी हे कॉलेज देते. सुरुवातीला समजून घेऊ कारण की मला वाटतं की बऱ्यापैकी कन्फ्युजन आहे कारण की सोशल ऑन्टरप्रिनरशिपची खरं तर अशी एक कुठली स्पीक डेफिनेशन नाही. आकाश स्लाइड इज विजिबल राईट? येस सर. या तर म्हणजे पहिल्यांदा आपण असं पाहिलं तर खरं तर पूर्ण आपण जसं एक सिस्टम्स कशा चालतात तर सिस्टम्सला एक ब्रॉडली आपण 3 कॅटेगरीमध्ये लाईक डिस्ट्रीब्यूट करू शकतो. वन इज अ होल पॉलिटिकल सिस्टम दॅट इज रन बाय द गव्हर्नमेंट. तर त्याला म्हणतात द स्टेट आणि नंतर पूर्ण मार्केट सिस्टम मग त्याच्यामध्ये पूर्ण इंडस्ट्री आणि पूर्ण कॉर्पोरेशन्स असतील पूर्ण तुमचं जे ट्रेडिंग चालतं त्याला आपण इकॉनॉमिक सिस्टम म्हणतो. आणि तिसरी राहते ती सोशल सिस्टम. सो दॅट इज अ सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन. तर सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन पूर्ण सोशल एंटरप्राइज किंवा नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन चॅरिटेबल ऑर्गनायझेशन ट्रस्ट तर हा सगळा पार्ट हा सोशल सिस्टमचा राहतो. आणि तसं पाहिलं तर एक चौथी सिस्टम असते एक रिलिजन म्हणजे वेगवेगळ्या धर्माच्या पण एक वेगवेगळ्या संस्था असतात. तर धर्म हा एक चौथी सिस्टम आहे बट दॅट इज अ मोर ऑर अ पार्ट ऑफ द सिव्हिल सोसायटी. तर ह्या स्लाइड वरती पाहू शकतो की राईट साइडला ट्रॅडिशनल फॉर प्रॉफिट. तर ट्रॅडिशनल फॉर प्रॉफिट म्हणजे फॉर एक्झाम्पल द रिलायन्स कंपनी राईट. तो रिलायन्सचा पूर्ण जो अप्रोच आहे तो प्रॉफिट मेकिंग आहे आणि त्या प्रॉफिट मधून त्यांचे जे शेअर होल्डर असतात तर त्यांना कसा इन्कम वाढेल म्हणजे त्यांचे जे शेअर होल्डरचा शेअरची अमाऊंट आहे ती कशी वाढेल. तर ओव्हरऑल प्रॉफिट मेकिंग इज द बिगेस्ट अँड दॅट इज द प्राईम मोटिव्ह. त्याच्यानंतर लेफ्टला पाहू शकतो की कॉर्पोरेशन प्रॅक्टिसिंग द सोशल रिस्पॉन्सिबिलिटी.
तो फॉर एक्झाम्पल टाटा ट्रस्ट. तर टाटा ट्रस्टच्या बऱ्याच काही ऍक्टिव्हिटी असतात की ती लाईक टाटा ट्रस्ट आय थिंक सम एक्स अमाउंट ऑफ द मनी डिरेक्टली गोज टू द टाटा ट्रस्ट, पूर्ण टाटा ग्रुपचा. So that kind of organization comes under the not all the verticals of the Tata, but some of the verticals come under the corporation practice, like practicing the social responsibility. त्याच्यानंतर सोशली रिस्पॉन्सिबल बिझनेस. इथे सोशली रिस्पॉन्सिबल म्हणजे त्यांचे जे स्टेक होल्डर आहे, त्यांचा जो कंझ्युमर सेगमेंट आहे किंवा युजर सेगमेंट आहे, त्या सेगमेंटला ऍक्च्युअली काय गरज आहे, मग ते प्रोडक्ट असेल किंवा सर्व्हिस असेल, तर त्या सेगमेंटला ऍक्च्युअली विचारात घेऊन सर्व्हिस डिझाईन करणे. आणि हे करता करता बाकी सगळे सेगमेंट पाहणे, म्हणजे जसं इन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटी असेल किंवा त्या एरियातलं समजा एन्व्हायरमेंटमध्ये डिटेल गेलं तर वॉटर पोल्युशन किंवा एअर पोल्युशन, तर अशा बऱ्याच इलेमेंटला काहीतरी धरून आणि त्या इलेमेंटला एकदम सेन्सिटिव्हली घेऊन जर बिझनेस कुठला सेट असेल तर त्याला आपण सोशली रिस्पॉन्सिबल बिझनेस म्हणतो. आणि एकदम लेफ्ट साईडला पाहिलं तर ट्रॅडिशनल नॉन प्रॉफिट, म्हणजे मे बी बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की कुठली वन ऑफ द एनजीओ जी फंड डोनेशन किंवा ग्रँट्स वरती चालते, सो त्यांचं एक वर्किंग आणि त्यांचं एक मिशन असतं. आयदर मतलब दे हॅव सम थीमॅटिक एरिया, लाईक फॉर एक्झाम्पल कोणती एनजीओ ऍग्रिकल्चर वरती काम करत असेल किंवा एज्युकेशन वरती काम करत असेल, आणि प्रत्येक ऑर्गनायझेशन काहीतरी एक गोल असतं, काहीतरी ऑब्जेक्टिव्ह असतात. तर दॅट वे न म्हणजे त्या उद्देशाने पाहिलं त्यांचं एक मिशन असतं की काहीतरी समाजामध्ये बदल करायचा. प्रॉफिट इज नॉट अ पार्ट ऑफ दॅट इटसेल्फ. अँड स्टेक होल्डर अकाउंटेबिलिटी मीन्स प्रत्येक एनजीओ कुठल्याही एक सामाजिक उपक्रमाचे वेगवेगळे स्टेक होल्डर असतात. म्हणजे फर्स्ट इज दॅट एंड युजर्स or the end customer, that is a one stakeholder, and along with that like environment is a one stakeholder, that whole ecosystem like government systems working in that area, that is a one stakeholder. आणि एंड युजर मध्ये पण वेगवेगळे ग्रुप असू शकतात, युथ असेल, वुमेन असेल किंवा एकदम ओल्ड ग्रुप असेल किंवा डिसेबल्ड पीपल, असे वेगवेगळे स्टेक होल्डर असू शकतात. तर बेसिकली दिस होल नॉन प्रॉफिट सेगमेंट इज like mission towards the like bringing the benefits towards the stakeholder accountability. आणि त्याच्यानंतर राईटला पाहू शकतो सेकंड नंबरचा कॉलम नॉन प्रॉफिट विथ द इन्कम जनरेटिंग ऍक्टिव्हिटी. तर बऱ्याच वेळा आपण आता पाहू शकतो हा रिसंट ट्रेंड आहे ऍक्च्युअली, की बऱ्याच ज्या नॉन प्रॉफिट आहेत त्यांनी नॉन लाईक सेल्फ हेल्प ग्रुप असेल किंवा फार्मा प्रोड्युसर ऑर्गनायझेशन असेल, तर अशा वेगवेगळ्या व्हर्टिकल किंवा वेगवेगळे इनिशिएटिव्ह सुरू करून त्या इनिशिएटिव्ह थ्रू इन्कम जनरेशन ऍक्टिव्हिटी कशा सुरू होतील, आयदर समजा लाईक सेल्फ हेल्प ग्रुप थ्रू कशा वेगवेगळ्या प्रकारच्या इन्कम सोर्सेस त्या लोकल कम्युनिटीला क्रिएट होतील. तर अशा प्रकारचा एक ट्रेंड मागच्या एक 15-20 वर्षामध्ये सुरू झाला मोस्टली. आणि त्याच्यानंतर राहते सोशल एंटरप्राइज. तर आपण सोशल एंटरप्राइज कसं या सगळ्याचं इन्फ्युजन आहे ते नेक्स्ट स्लाइड वरती पाहू. तर इथे पाहू शकतो की द लेफ्ट साइडचा जो 3 पार्ट आहे दे आर द पर्पज ड्रिव्हन, दॅट इज म्हणजे समाजामध्ये काहीतरी व्हॅल्यू क्रिएट करायची, समाजाच्या वेगवेगळ्या घटकाला जो त्यांनी आयडेंटिफाय केला त्या घटकाला काहीतरी बेनिफिट करून द्यायचा आणि त्या घटकाला काहीतरी त्यांची कॅपॅसिटी बिल्डिंग करून त्यांची एम्पॉवरमेंट करायची, दॅट इज अ पर्पज, राईट. त्याच्यानंतर राईट साईडचे 3 एलिमेंट पाहिले तर त्यांचा मेन पर्पज आहे इकॉनॉमिक व्हॅल्यू क्रिएशन. म्हणजे समजा कुठली कंपनी असेल तर त्या कंपनीचे ऍसेट बिल्डिंग कसे होतील, तर त्या कंपनीची आत्ताची नेटवर्थ 1 बिलियन असेल तर ते 2 बिलियन कशी होईल. तर ओव्हरऑल इट्स talk in the money value, monetary value. So right side is talk about the monetary value, left side is talk about the like impact, म्हणजे लोकांच्या वरती या कामाचा काय प्रभाव झाला, राईट. तर सोशल एंटरप्राइज ऍक्च्युअली इट्स अ मिक्स अँड इट्स अ बॅलन्स ऑफ द बोथ द साइड ऍक्च्युअली. तर सोशल एंटरप्राइज मध्ये एकदम वरच्या साईडला पाहू शकतो की फिनान्शियल स्टॅबिलिटी आणि मिशन लाईक सोशल इम्पॅक्ट. तर या दोघांना बॅलन्स करावं लागतं, कारण की जे नॉन प्रॉफिट सेक्टर असतं ते पूर्ण डोनेशन किंवा फंड याच्यावरती डिपेंड असतं. आणि हे का करायची गरज आहे तर आपण ते पुढच्या स्लाइडमध्ये पाहू. तर फॉर एक्झाम्पल या स्लाइडमध्ये लेफ्ट साइडला सोशल एंटरप्राइज जसं मी म्हटलं इट्स अ इक्विलिब्रियम, सो दॅट कम्स इन द मिडल, राईट. लेफ्ट साइडला ट्रॅडिशनल नॉन प्रॉफिट आहे, राईट साइडला कमर्शियल फुल्ली प्रॉफिट ओरिएंटेड ऑर्गनायझेशन आहे. आता जे ट्रॅडिशनल नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन आहे तर सध्या जे बदलत्या काळानुसार ऍक्च्युअली पहिलं जसं मॉनिटरिंग अँड इव्हॅल्युएशनच्या ज्या प्रोसेस होत्या त्या खूप कन्व्हेन्शनल होत्या, राईट. त्याच्यानंतर ओव्हरऑल पॉवर्टी लेवल पण खूप होती. तर ओव्हरऑल आता पॉवर्टी लेवल कमी होत चालली आणि आता कम्युनिटीच्या एक्सपेक्टेशन पण इज लाईक मोर सस्टेनेबल अप्रोच, म्हणजे त्यांना काही असं परमनंट सोल्युशन पाहिजे. जे समजा आधीच्या काळामध्ये कुणी जाऊन कपडे वाटतील
अशा ऍक्टिव्हिटी चालायच्या, राईट. त्या रिलीफ ऍक्टिव्हिटी इज ओके फॉर द फ्लड अँड अदर काइंड ऑफ द सिच्युएशन, पण एक नॉर्मल सिच्युएशन मध्ये तशा ऍक्टिव्हिटी चालू शकत नाही. तर कम्युनिटीच्या एक्सपेक्टेशन वाढत चालल्यात. दुसऱ्या बाजूने जे डोनर किंवा ज्या फंडिंग एजन्सी त्यांनी पण आता ऍक्च्युअली इम्पॅक्ट मेजर कसा करायचा किंवा त्या मेजरिंग वरती त्यांचे जे रिस्ट्रिक्शन आहे ते जास्त वाढत चालले आहेत, राईट. तर ओव्हरऑल नॉन प्रॉफिट सेगमेंट इज अगेन लाईक मुव्हिंग टुवर्ड्स द सोशल एंटरप्राइज. वी कॅन से की त्यांचं जे मॉनिटरिंग अँड इव्हॅल्युएशन अँड ओव्हरऑल जी प्रोग्रामची इफिकसी किंवा इफिशियंट वर्किंग आहे ते आता हळूहळू वाढत चाललंय, राईट. त्याच्यानंतर राईट साईडला पाहू शकतो की फर्स्ट इज अ रेग्युलेशन. रेग्युलेशन म्हणजे समजा CSR ऍक्ट असेल किंवा पर्यावरणाबद्दल वेगवेगळे रेग्युलेशन वाढत चाललंय, राईट. म्हणजे कुठल्याही कंपनीला कुठेही कंपनी स्थापन करायची असेल त्यांना गव्हर्नमेंटचे वेगवेगळे रेग्युलेशन पास करावे लागतात. किंवा जर कंपनीचा टर्नओव्हर एक्स अमाऊंटच्या वरती असेल तर त्यांना काही पर्सेंटेज सोशल सर्व्हिसमध्ये इन्व्हेस्ट करावं लागतात. किंवा फॉर एक्झाम्पल कुठला थर्मल प्लांट आहे किंवा तिथल्या मायनिंगचा प्लांट आहे तर त्यांना त्या एरियाच्या अराउंड 3 to 5 किलोमीटर मध्ये काही सोशल ऍक्टिव्हिटी कराव्या लागतात. तर या प्रकारच्या रेग्युलेशन ऍक्च्युअली ज्या फुल प्रॉफिट मोड ऑर्गनायझेशन आहे त्यांना कुठेतरी सोशल कामाकडे ओढतायत, म्हणजे लेफ्ट साईडला ओढतायत, राईट. रिसोर्स कन्स्ट्रेंट इज अ पार्ट. म्हणजे रिसोर्स मध्ये ह्युमन रिसोर्स असेल, तुमचं नॅचरल रिसोर्स असेल, पूर्ण मॉनिटरी ऑर द इकॉनॉमिक रिसोर्स असेल, तर ओव्हरऑल हळूहळू याचा क्रंच वाढत चाललाय आणि मोस्टली ऍक्च्युली नॅचरल रिसोर्सेसचा क्रंच वाढत चाललाय. फॉर एक्झाम्पल वॉटर, राईट. किंवा ह्युमन रिसोर्स मध्ये ऍक्च्युली क्वालिटी अँड स्किल्ड लेबरचा कन्स्ट्रेंट वाढत चाललाय. तर दॅट इज अ सेकंड पॉइंट. अँड थर्ड अँड फोर्थ इज अ कन्झ्युमर्स अँड प्रोड्युसर. लाईक समजा कंझ्युमर डिमांड मध्ये एक्झाम्पल घेऊया शेतकऱ्यांचं, राईट. शेतकरी आता MSP साठी आंदोलन करतायत किंवा शेतकरी पण आता हळूहळू सेन्सिटाईज होत आहे आणि अवेअर होत आहे की हा MSP सारखी पण काही गोष्ट असते आणि आपला काहीतरी अधिकार आहे आणि आपण त्याच्यासाठी डिमांड करायला पाहिजे. तर हे शेतकऱ्याचं उदाहरण झालं. पण बऱ्याच सेक्टरमध्ये फॉर एक्झाम्पल आता एक कॉन्शियस कंझ्युमरचा पण ग्रुप आलाय की ते ऑर्गॅनिक प्रोडक्ट्सला मागणी करतायत किंवा ऑर्गॅनिक क्लोदिंग किंवा सस्टेनेबल क्लोदिंगला प्रेफरन्स देत आहेत. तर अशा प्रकारचा एक कंझ्युमर सेगमेंट पूर्ण रुरल आणि अर्बन अशा एरियामध्ये वाढत चाललाय. तर ऑब्व्हियसली असं वाढल्यामुळं ऑब्व्हियसली ज्या फुल प्रॉफिट मोड कंपन्या आहेत त्यांना पण काहीतरी असा कंझ्युमरचा जो बाकी अँगल आहे तो विचारात घ्यावा लागतोय. आणि फोर्थ इलेव्हन इज अ प्रोड्युसर डिमांड. प्रोड्युसर म्हणजे फॉर एक्झाम्पल कोणी हँडीक्राफ्ट वरती काम करते, राईट. तर हँडीक्राफ्ट वाल्या लोकांचं ओव्हरऑल डेली वेजेस आहे किंवा त्याच्यातून मिळणार त्यांची जी इन्कम आहे ती खूप कमी आहे. तर त्यांच्या पण आता एक्सपेक्टेशन वाढत चाललंय आणि दे आर ऑल्सो नाऊ बिकमिंग द अवेअर, मोर अवेअर. सो त्यांच्या पण एक्सपेक्टेशन आणि ते पण आता खूप अनालिटिकल आणि कॅल्क्युलेट होत चालले. तर ओव्हरऑल आपण असं पाहू शकतो की हे सगळे फोर्सेस कुठं जात आहेत की तुम्ही जो काय बिझनेस रन कराल तो बिझनेसला सोशल पर्पज असावं, तो इन्व्हायरमेंटला कन्सिडर करत असावा, तो फायनली तुम्ही ज्या व्यक्तीसाठी करताय त्याला ऍक्च्युअली बेनिफिट देत असावा. आणि हे झालं मिशन मोड. आणि बाकी म्हणजे नॉन प्रॉफिट सेगमेंट तो पूर्ण पैशावरती नाही चालणार किंवा पूर्ण फंडिंग वरती इट्स नॉट अ सस्टेनेबल वे. सो ऍक्च्युअली इथे येतो सोशल एंटरप्राइज. सोशल एंटरप्राइज इज ऍक्च्युअली वे ऑफ द रनिंग द बिझनेस. सो यू कॅन ट्रीट ॲज अ नॉर्मल बिझनेस. कुठलाही नॉर्मल बिझनेस असेल त्याला एकदम इफिशियंट अँड इफेक्टिव्ह वे मध्ये कसं चालवता येईल. इफिशियंट म्हणजे फॉर एक्झाम्पल आउटपुट डिवाइड बाय द इनपुट. कमी आउटपुट मध्ये कसं तुम्ही जास्त कमी इनपुट मध्ये कसं आउटपुट जास्त डिलिव्हर करू शकता. That whole professionalism approach is coming from the commercial or the fully profit organization, and that mission mode म्हणजे समाजासाठी काहीतरी करायचं तो अप्रोच येतो नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन. तसा हा क्लब आहे पूर्ण. तर आकाश मी दुसऱ्या स्लाइड वरती मूव्ह होईल तर काही क्वेश्चन्स असतील तर आपण घेऊ शकतो इथे. सर सध्या तर कुणाचे प्रश्न नाही आले, आपण कंटिन्यू करूया. ओके, ऑल राईट. तर मी आता पूर्ण प्रोग्रामच्या एकदा स्ट्रक्चर थ्रू जाईल आणि म्हणजे प्रोग्रामचं ऍडमिशन कसं घेणं किंवा त्या प्रोसेस आपण नंतर प्रश्न उत्तरामधून घेऊ शकतो. पण ओव्हरऑल एकदा ऍडमिशन घेतल्यानंतर 2 वर्ष हा प्रोग्राम कसा चालतो, बरोबर. असं इथे पाहू शकतो की ह्या प्रोग्रामचं जे मेजर जेनेसिस आहे किंवा या प्रोग्राम मागचं जे रॅशनल आहे ते काय आहे. तर इथे वेगवेगळे डेटा दिला की इकॉनॉमिक इनइक्वॅलिटी असेल, जेंडर डिस्पॅरिटी असेल, तर वुमेनला कसं जास्त पार्टिसिपेशन भेटेल. तर एक तर आहे की ह्या कोर्स मधली जी बॅच मध्ये असतील त्यामध्ये वुमेनचं पार्टिसिपेशन असेल. आणि पूर्ण या कोर्स मधून जे काही सोशल ऑन्टरप्रिनर
तयार होतील किंवा बिल्ड होतील, तर त्या थ्रू त्या एंटरप्राइज थ्रू मॅक्सिमम वुमेनचं पार्टिसिपेशन कसं घडवून आणू शकतो. इन्व्हायरमेंट इम्बॅलन्स, आय थिंक मी थोडंफार बोललो यावरती. आणि गेनफुल एम्प्लॉयमेंट, रुरल एरियामध्ये एम्प्लॉयमेंटचं प्रमाण कसं वाढेल. ह्या प्रोग्रामचे ऍक्च्युली 2 मेजर पार्ट आहे. असं लाईक इन कुठल्या पण आपल्या इंजिनिअरिंग किंवा वेगळ्या कोर्समध्ये सेमिस्टर्स असतात, राईट. तर इथे सेमिस्टर ऍक्च्युली आपण म्हणू शकतो की याचे फक्त 2 पार्ट आहे 2 वर्षामध्ये. इनिशियल 6 मंथ आणि नंतरचे 18 मंथ. ते इनिशियल 6 मंथ फॅसिलिटेटेड लर्निंग म्हणतात. तर या फॅसिलिटेटेड लर्निंग इज सपोर्टेड अँड सर्टिफाईड बाय द इंडियन Institute of Rural Management, Anand. It's one of the well-known organization in the rural management and whole management skilling. So हा पूर्ण 6 महिन्याचा कोर्स असतो. याच्यामध्ये काय काय विषय असतात आणि त्या विषयाचा एक ओव्हरऑल ब्रॉड आपण पुढच्या काही स्लाइड मध्ये पाहू. आणि नंतरचे जे 18 महिने असतात त्यामध्ये तुम्ही ऍक्च्युअली कुठल्या तरी एक सोशल एंटरप्राइज बरोबर काम करत असता. सोशल एंटरप्राइज मधल्या लिडरशिप टीम किंवा सीईओ किंवा सीओ अशा व्यक्तींबरोबर काम करत असता आणि कुठल्या तरी एका व्हर्टिकल किंवा एका न्यू इनिशिएटिव्ह वरती काम करत असता. तर ह्या प्रोसेसमध्ये तुम्ही पूर्ण त्या लर्निंग प्रोसेस बरोबर काम आणि लर्निंग, बेसिकली लर्निंग व्हाईल डुईंग, या आयडियोलॉजी वरती हे पूर्ण 18 मंथ चालतात. आणि हे जे 18 मंथ आहे दॅट इज सपोर्टेड अँड certified by the Tata Institute of Social Science, and TISS is providing executive PG diploma for this 18-month duration, right. तर ह्या प्रोग्रामच्या ऍक्च्युली जर तुम्ही पाहिलं की असं फॉर एक्झाम्पल सर्च केलं की सोशल एंटरप्राइज ऑन्टरप्रिनरशिप, राईट. बरेच काही समजा IIMA असेल किंवा IRMAचा जो कोर्स आहे तो पण याच कॅटेगरीमध्ये येतो. TISS मध्ये कोर्स आहेत. पण म्हणजे बाकी इन्स्टिट्यूटचा कोर्स आणि हा कोर्स याच्यामध्ये काही फरक आहे. आणि आय थिंक पुढच्या काही 5-6 स्लाइड मधून मी त्याला अधोरेखित करेल की फर्स्ट इज इट्स अ व्हेरी होलिस्टिक प्रोग्राम. सो इथे आपण पाहू शकतो की बॉडी, हार्ट, माइंड अँड सोल, राईट. सो आय थिंक या शब्दामधून आपण पाहू शकतो की सोल इज अ वेल रिलेटेड टू होल स्पिरिच्युअल. बॉडी मीन्स युअर फिजिकल body. Heart is it's more about the emotions, right. Mind is about the intellectual capacity and whole creative capacity. तर ह्या सगळ्या 4 म्हणजे ऍक्च्युली कुठलाही ह्युमन बिंग असेल तर त्याच्यामध्ये हे 4 घटक असतात. आणि ज्यावेळेस हे 4 घटक सिंक होऊन किंवा इंटिग्रेट होऊन चालतात तर त्यावेळेस दॅट पर्सन कॅन ऍक्च्युअली परफॉर्म ऍट द हायेस्ट पोटेन्शियल लेवल. तर हे 4 एलिमेंटला लक्षात घेऊन हा पूर्ण कोर्सचं डिझाईन आहे. सो फॉर एक्झाम्पल सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन, राईट. तर सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन हे 4 एलिमेंट हे खूप महत्वाचे असतात. त्याच्यानंतर ऑन्टरप्रिनर माइंडसेट. सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही एकदा सेल्फचे हे जे वेगवेगळे इलेमेंट्स आपण म्हणू शकतो की बॉडी, हार्ट, माइंड अँड सोल, तर ह्याला एकदा अलाइन केलं की आणि तुम्हाला काय करायचं काय नाही करायचं तर हे ड्राईव्ह वरती क्लॅरिटी आलं की दॅट इज युअर ऑन्टरप्रिनर माइंडसेट. अँड देन ऑन्टरप्रिनर स्किल्स अँड ऑन्टरप्रिनर एक्सलन्स. आपण वेगवेगळे त्याचे कसे विषय आहेत या 4 की एलिमेंट मध्ये आणि ते वेगवेगळे कसे ट्राय करतायत तर ते पुढच्या स्लाइड मध्ये पाहू. तर ओव्हरऑल 2 वर्षाची जर्नी पाहिली तर असं आहे की इनिशियल प्रोसेस नंतर यू आर अ पार्ट ऑफ द ट्रान्सफॉर्मिंग इंडिया इनिशिएटिव्ह SEP प्रोग्राम. तर पहिले 6 महिने पूर्ण that IRMA supported, that facilitated learning is a part, and some 6 travel workshops are also the part of that facilitated learning. Then the fellow are placed in the social enterprise. जसं म्हटलं की 18 महिन्यासाठी कुठल्या तरी सोशल एंटरप्राइज मध्ये प्लेस केलं जातं. त्यानंतर पूर्ण त्या 18 महिन्याच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला ALC ऍक्सेस लाईव्हलीहूड कन्सल्टंट आणि TII ची पूर्ण एक पियर मेंटर टीम असते, जी टीम तुम्हाला ओव्हरऑल तुमच्या जो प्रोजेक्ट चालतो त्याच्यामध्ये ऍक्सलरेशन कसं आणता येईल, त्याच्यामध्ये ग्रोथ कसं आणता येईल किंवा फीडबॅक आणि इव्हॅल्युएशन मेकॅनिझम पूर्ण असतं. त्याच्यानंतर द फेलो विल अटेंड 1 वीक वर्कशॉप एव्हरी 6 मंथ. बेसिकली असं स्ट्रक्चर असतं की 6 महिने तुम्ही ऑर्गनायझेशन मध्ये असता, राईट. जिथे समजा आता मी बँगलोरमध्ये एक ऑर्गनायझेशन मध्ये काम करतो तर मी प्रत्येक 6 वीक या ऑर्गनायझेशन मध्ये काम करतो. त्याच्यानंतर मी 1 वीक हैदराबादला जाऊन तिथे एक वर्कशॉप असतं. त्या वर्कशॉपचा मेन उद्देश असा असतो की 6 आठवड्यामध्ये काय केलं त्याचं इव्हॅल्युएशन आणि रिफ्लेक्शन, त्यामध्ये काय शिकलो आणि नवीन पुढच्या ज्या 6 वीकच्या फेज मध्ये आपण काय करू शकतो. तर ओव्हरऑल इट्स अ व्हेरी रिफ्लेक्टिव्ह प्रोसेस अँड दॅट 1 वीक इज डेडिकेटेड फॉर दॅट reflective journey. And then yeah, obviously after 18 months
टीचं सर्टिफिकेट भेटून हा कोर्स कम्प्लीट होईल. आणि जनरल त्याच्यानंतर देर आर द 2 ways. सो जनरली असं फेलो विल स्टार्ट देअर ओन एंटरप्राइज, ज्यांना लगेच आयडिया आली किंवा ज्यांचे रिसोर्स मोबिलाइज कम्प्लीट होत असतील, त्या आयडियामध्ये पोटेन्शियल असते, तर असे लोक काही एंटरप्राइज सुरू करू शकतात. किंवा काही लोक ऍक्च्युली वेगवेगळ्या सोशल एंटरप्राइजचाच पार्ट म्हणून जॉब करतात. तर असे 2 वे आउट असू शकतात पोस्ट प्रोग्राम. तर इथं आपण पाहू शकतो की जे इनिशियल 6 महिन्याचा कोर्स आहे, तर त्याच्यामध्ये मी जसं 4 एलिमेंट आपण आधी पाहिले, तर प्रत्येक एलिमेंटमध्ये हे वेगवेगळ्या प्रकारचे सब्जेक्ट आहे. तर मी यातले काही की किंवा जे मुख्य विषय आहेत, तर त्याचा जो मुख्य गाभा आहे किंवा त्याच्यामध्ये काय शिकवलं जातं, तर ते थोडं इलॅबरेट करेल, ज्याच्यातून तुम्हाला आयडिया येईल की ऍक्च्युली हा कोर्स बाकी कोर्स पेक्षा कसा वेगळा आहे किंवा ह्या कोर्समध्ये ऍक्च्युली काय शिकवलं जातं, राईट. So for example, visualizing the purposeful life. So this is all about like how you clarify on your own drive, right? तर प्रत्येकाला काहीतरी समजा सोशल एंटरप्रेन्योरशिप कोर्स मध्ये आला तर प्रत्येकाला समाजासाठी काहीतरी करायचं असतं, राईट. पण याच्यामध्ये तुमचे चॉईसेस खूप मॅटर करतात आणि तुम्ही जे चॉईस करताय तर म्हणजे युथ जनरेशन मध्ये फॉर एक्झाम्पल 20 to 30 यामध्ये खूप इट्स अ व्हेरी डायनॅमिक एज ग्रुप आपण म्हणू शकतो की याच्यामध्ये खूप काय करायचं असतं, याच्यामध्ये खूप काय क्रिटिकल स्टेप्स होत असतात फॅमिली बॅकग्राऊंडला, पर्सनल बॅकग्राऊंडला, अकॅडमिक बॅकग्राऊंडला, राईट. तर फॉर एक्झाम्पल या कोर्स पूर्ण व्हीपीएल व्हिज्युअलायझिंग पर्पजफुल लाईफ हा कोर्स पूर्ण 3-4 बुक्स वरती आधारित आहे. तर फॉर एक्झाम्पल 7 हॅबिट्स ऑफ द हायली इफेक्टिव्ह पीपल, देन टाओ ऑफ द सक्सेस, देन 7 स्पिरिच्युअल लॉज अँड आर्ट ऑफ लव्हिंग. सो ह्या 4 बुक्स वरती पूर्ण हा कोर्स अवेलेबल आहे, सॉरी कोर्स हा बेस्ट आहे. तर एक ऍक्टिव्हिटी आहे की तुम्ही तुमच्या अराउंड नेक्स्ट 30-40 इयर्स मध्ये तुम्हाला किती एक्सपेन्स लागेल हा कॅल्क्युलेट करता, राईट. तर हा एक्सपेन्स का कॅल्क्युलेट करतो, कारण की बऱ्याच वेळा आपण सोशल सेक्टरमध्ये आपल्याला ऍक्च्युअली एंट्री करायची असते, पण त्याबरोबर आपल्या खूप ड्रीम असतात, खूप ऍस्पिरेशन असतात की तुम्हाला गाडी घ्यायची किंवा घर करायचं किंवा राईट. ह्या प्रत्येक गोष्टीसाठी काही कॅल्क्युलेटिव्ह एक्सपेन्स असतो आणि आपण त्याचा कधी कॅल्क्युलेट करत नाही, राईट. आणि त्यानंतर काही सोशल ऑन्टरप्रेन्योरशिप किंवा कुठल्याही सोशल सेक्टरमध्ये तो व्यक्ती एकदा उतरला की तिकडे ऑब्व्हियसली मॉनेटरी फ्लो इज लेस दॅन द हाऊ द कन्व्हेन्शनल कॉर्पोरेट सेक्टर वर्क, आणि मग तिथे काहीतरी मनाची गफलत सुरू होते किंवा तिथे मग स्ट्रेस सुरू होता. तर हे सगळं होऊ नये नंतरच्या काळामध्ये, त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही जो काही चॉईस करताय, समजा तुम्ही चॉईस करताय की तुम्हाला डेव्हलपमेंट सेक्टरमध्ये जायचं, तर का जायचं, काय वेगवेगळे मार्ग असू शकतात आणि त्या मार्गावरती तुम्हाला तुमची क्लॅरिटी मिळणं खूप महत्वाचे आहे, राईट. तर पूर्ण हा जो कोर्स आहे तो त्याच्यावरती आधारित आहे. अलाइनिंग परफॉर्मन्स मॅट्रिक्स इज एक्सटेन्शन फॉर द व्हीपीएल. इथे बेसिकली म्हणू शकतो की आपल्या स्वतःचे मॅट्रिक्स किंवा मेजरमेंट मॅट्रिक्स कसे असू शकतात, राईट. तर बऱ्याच वेळा आपण वेगवेगळ्या गोष्टींनी कॅरीड आउट होतो, की जसं कुणी काय बोललं तर राग येतो किंवा कुणी अप्रिशिएशन दिलं तर आपण ती गोष्ट करतो. पण काय एखादी गोष्ट ऍक्च्युली खूप चांगली असते, करण्यासारखी असते, पण अप्रिशिएशन नाही भेटलं तर करत नाही आपण. अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात ज्या आपण ऍक्च्युली आपला जो लोकस ऑफ कंट्रोल म्हणू शकतो, त्याचा जो मुख्य त्याचा जो पॉइंट आहे तो आपण कधी पण एक्सटर्नल गोष्टींवरती ठेवत असतो. तर एक्सटर्नल गोष्टींवरती ठेवून ऍक्च्युली लाईक ह्युमन बिंग कांट परफॉर्म ॲट द अबंडन्स ऑर ॲट अ मॅक्सिमम पोटेन्शियल. So that is the whole ideology and the rationale behind this course. So like for performing you at a like maximum potential of yourself and also like believe on the abundance की या युनिवर्स मध्ये खूप काही करण्यासारखं, there are a huge population who needs your skills, who needs your support in the different forms. आणि या पूर्ण प्रोसेसमध्ये तुम्हाला तुमचे स्वतःचे इंडिकेटर्स असले पाहिजे की फॉर एक्झाम्पल व्हॉट इज अ सक्सेस, राईट. सक्सेस इज अ व्हेरी यू कॅन से की सब्जेक्टिव्ह थिंग, की कुणी म्हणेल की मी 2 तास काम केलं आणि ते समजा त्या कामाचं जे आउटपुट आहे इट्स नॉट अ रिझल्ट, म्हणेल मी खूप एफर्ट्स केले. तर दुसरा व्यक्ती असेल तो 4 तास काम करेल आणि तो म्हणजे दुसऱ्या व्यक्तीसाठी 4 तास हा क्रायटेरिया असू शकतो, पुन्हा तिसऱ्या व्यक्तीसाठी 10 तास हा क्रायटेरिया असू शकतो त्या कामाचं ऍक्च्युअली इव्हॅल्युएशन करण्यासाठी. तर हे दिस इज अ जस्ट वन एक्झाम्पल की म्हणजे एक मॅट्रिक्स कसा असू शकतो, तर स्वतःचे वेगवेगळ्या गोष्टीमध्ये मॅट्रिक्स असू शकतो. फॉर एक्झाम्पल
या कोर्स ड्युरिंगच एक असाइनमेंट होती की समजा लॅपटॉप बाईंग किंवा मोबाईल कुठले इलेक्ट्रॉनिक गॅजेटचं बाईंग, राईट. तर समजा इलेक्ट्रॉनिक गॅजेटच्या बाईंग मध्ये आपण कोणत्या बेसिसवर डिसिजन घेतो, राईट. मित्रांना हा मोबाईल घेतला किंवा तो लॅपटॉप घेतला म्हणून आपण घ्यायचा, की समजा माझं बजेट 40,000 म्हणून घ्यायचा, का ऍक्च्युली मला i3 किंवा i5 प्रोसेसर लागेल, मला डिझायनिंगचं काम आहे म्हणून मला i7 लागेल आणि चांगला गिगाहर्ट्झ लागेल, चांगला त्याचा सीपीयू पाहिजे. तर हे सगळे वेगवेगळे पॅरामीटर्स आपण पाहिले पाहिजे. तर फॉर एक्झाम्पल दिस इज लॅपटॉप इज अ जस्ट वन एक्झाम्पल, पण डेली लाईफ मध्ये आपण खूप गोष्टी घेत असतो, खूप ट्रेडिंग करत असतो. घर असेल किंवा घर गाडी अशा तर ह्या मोठ्या ऍसेट आहेत, पण डेली लाईफ मध्ये पण फॉर एक्झाम्पल कुठली ड्रिंकची बॉटल घ्यायची, राईट. तर प्रत्येक समजा कोल्ड्रिंक पित आहे तर कोल्ड्रिंकचा पण काहीतरी इम्पॅक्ट आहे. एक लिटरची कोल्ड्रिंक बनवण्यासाठी अराउंड 7 लिटर पाणी लागते, राईट. तर मग तुम्ही ती कोल्ड्रिंक पिणार का? दॅट इज युअर ओन इव्हॅल्युएशन क्रायटेरिया अँड दॅट इज हाऊ you stuck with your own values and like value system. So this course is about that. Then material and environment conscious is like how this whole environment sensitivity is very important and पूर्ण तो कोर्स त्याच्या रिलेटेड आहे. स्कल्प्टिंग इनर शेप इज जसं इनिशियली पाहिलं बॉडी हार्ट माइंड सोल, तर लाईक वी कॅन से की इमोशनल वेलबिंग, देन मेंटल वेलबिंग, स्पिरिच्युअल वेलबिंग अँड फिजिकल वेलबिंग. तर पूर्ण ओव्हरऑल जर्नीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या फेजमध्ये जाता. जसं आपण म्हणजे कुठल्याही माणसाचे जर 3 फेज केल्या तर पहिल्यांदा तो डिपेंडंट असतो आई वडिलांवरती, म्हणजे जन्मापासून आईवरती, नंतर फॅमिलीवरती आणि वेगवेगळ्या घटकांवरती डिपेंडंट असतो. जनरली 20 किंवा 25च्या वरती आपण म्हणू शकतो काही फेज असा असू शकतो की एव्हरी पर्सन ट्राय टू बिकम द इंडिपेंडंट, राईट. इंडिपेंडंट इन द मॉनिटरी थिंग अँड मल्टिपल आस्पेक्ट. आणि नंतरच्या एक उतरत्या वयात प्रत्येक माणूस पुन्हा डिपेंडंट बनत असतो आयदर मुलांवरती किंवा कुठल्या तरी एक सपोर्टवरती. तर या वेगवेगळ्या प्रोसेसमध्ये तुमचं जे 4 एलिमेंट सांगितले, समजा फिजिकल, इमोशनल, मेंटल अँड स्पिरिच्युअल वेलबिंग, हे पूर्ण डायनॅमिक्स चेंज होत राहतं. तर हे डायनॅमिक्स ह्या सुरुवातीच्या ज्या स्टेज आहे समजा 20 to 30 किंवा आता जे तुम्ही सोशल ऑन्टरप्रिनरशिप मध्ये एंट्री करणार, तर त्यावेळी तुम्ही हे कसं बॅलन्स करू शकता, त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस कशा अडॉप्ट करायचा, तर हा पूर्ण जो विषय तो त्याला लाईक ट्रेस करतो. Personal empowerment tool is also expansion of the sculpting inner self. So sculpting inner self is more on the understanding on the theoretical aspect and also peer learning. And personal empowerment tool is more on the research and then actually you practicing it and then sharing the experience with the other people. Right. So this is the part. मतलब पूर्ण फर्स्ट लाईनला पाहिलं तर हे सगळे विषय तुमच्या स्वतःच्या एम्पॉवरमेंट वरती किंवा सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन वरती भर देतात. आणि देर इज अ आयडियोलॉजी अँड रॅशनल बिहाइंड दिस कोर्स की जोपर्यंत तुमचं सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन होत नाही तोपर्यंत तुम्ही एक सोसायटल ट्रान्सफॉर्मेशन करू शकत नाही, कारण की यू आर नॉट बाइंडिंग टुवर्ड्स युअर व्हॅल्यूज अँड यू आर नॉट परफॉर्मिंग ॲट द व्हेरी पोटेन्शियल लेवल. सो दॅट इज होल आयडियोलॉजी बिहाइंड दिस कोर्स. सो सेकंड एलिमेंट आहे की एंटरप्राइज माइंडसेट. सो समजा एंटरप्राइज प्रिन्सिपल अँड प्रॅक्टिसेस, तर जसं आपण सुरुवातीला काही 2-4 स्लाइड पाहिलं. सो दॅट इज अ पार्ट ऑफ दिस कोर्स. वी कॅन से की एंटरप्राइज मध्ये काय प्रिन्सिपल्स असावे किंवा प्रॅक्टिसेस असावे. तर प्रिन्सिपल्स म्हणजे समजा ट्रस्ट, राईट. ट्रूथ इज अ वन प्रिन्सिपल, की सत्य हे एक प्रिन्सिपल आहे. तर असे वेगवेगळे प्रिन्सिपल आपण, इनोव्हेशन इज काइंड ऑफ द प्रिन्सिपल. तर असे वेगवेगळे प्रिन्सिपल फॉलो, देर आर सम चार्टर और देर आर सम critical principle which need to be follow and some of are the it depends on the personal key. आणि प्रत्येक प्रिन्सिपल समजा सत्य, राईट. तर सत्य हे ज प्रिन्सिपल आहे, पण त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस असू शकतात. समजा मी कुणाला लाच देणार नाही किंवा मी कुणाकडून लाच घेणार नाही किंवा राईट कुठलंही गलत काम करणार नाही. दॅट इज अ प्रॅक्टिस अँड दॅट मूव्ह टुवर्ड्स युअर प्रिन्सिपल ऑफ द होनेस्टी. लाईक तुमचं होनेस्टी किंवा तुमचं सत्य यावरती तुम्हाला ती लीड्स करते. तर असे वेगवेगळे प्रिन्सिपल्स अँड प्रॅक्टिसचं रिलेशन समजणे आणि ते एंटरप्राइज मध्ये तुम्ही कसं बिल्ड करू शकता. कम्युनिटी डेव्हलपमेंट चॅलेंज इज मोर अबाउट कुठल्याही कम्युनिटीचा प्रॉब्लेम असेल तर त्याला तुम्ही असं एका अँगलनं पाहू शकत नाही. तर मी इथे एक्झाम्पल घेईल की समजा व्हाईट रिव्हॉल्युशन किंवा लाईक दुधामुळे जी क्रांती झाली, राईट. वर्गीस कुरियन इज द फादर ऑफ द लाईक व्हाईट रिव्हॉल्युशन. तर हे जे रिव्हॉल्युशन आहे हे पूर्ण गुजरातमध्ये सुरू झालं आणि त्याच्यानंतर पूर्ण देशामध्ये पसरलं. आता त्यावेळी काय प्रॉब्लेम होता की ओव्हरऑल जे काही लाईव्ह स्टॉक किंवा जे जनावर पाळणारे ज्या फॅमिलीज होत्या त्यांना ओव्हरऑल इन्कम कमी होती.
तर त्या लोकांची इन्कम कशी वाढवता येईल. दुसरी गोष्ट, सिटी किंवा अर्बन एरियामध्ये जे लोक आहेत त्यांना पूर्ण न्यूट्रियन्स किंवा दुधाचा जो सप्लाय तो कमी होता. तर पूर्ण ह्या बेसिक प्रॉब्लेमला टॅकल करण्यासाठी पूर्ण व्हाईट रिव्हॉल्युशन सुरू झालं. पण म्हणजे व्हाईट रिव्हॉल्युशन इज सक्सेस ऑर नॉट, सो फ्रॉम स्केल पर्स्पेक्टिव्ह इट्स अ कम्प्लिटली सक्सेस. पण त्याचे काही निगेटिव्ह इम्पॅक्ट पण आहे. जसं की समजा व्हाईट रिव्हॉल्युशन मध्ये वेगवेगळे जे फॉरेन ब्रीड आहे, समजा जर्सी किंवा HF अशा ब्रीड इंडियामध्ये आल्या, आणि इंडियाच्या ज्या लोकल ब्रीड आहे त्या लोकल ब्रीड हळूहळू व्हॅनिश व्हायला लागल्या, कारण की लोकांचा कल मॉनिटरी होत चालला. त्याच्या फॅमिलीला ऍक्च्युली HF जर्सी मधून जास्त इन्कम भेटते. तर ऑब्व्हियसली फॅमिलीचा जो सिलेक्शन क्रायटेरिया होता, म्हणजे त्यांचा ऑब्वियस चॉईस हा ज्या गायी जास्त दूध देतील किंवा ज्याच्यापासून जास्त इन्कम भेटेल अशा गायींना गेला, राईट. पण त्याचा दुसरा इम्पॅक्ट काय झाला ओव्हरऑल इकोसिस्टम वरती, की समजा कुठल्याही विदर्भातली गायीची जी मूळ जात होती, जी देशी गाय होती, ती गाय 45-47 डिग्री सेंटीग्रेडला तग धरणारी होती, राईट. पण HF जर्सी मध्ये तसं नाही. तर HF जर्सीला तग धरण्यासाठी तुम्हाला खूप इनपुट द्यावं लागतात किंवा मेडिसिन द्यावं लागते किंवा वेगवेगळा खर्च वाटतो. तर असे वेगवेगळे कॉन्सिक्वेन्सेस होतात. तर हे एक जस्ट एक्झाम्पल आहे की व्हाईट रिव्हॉल्युशन. फॉर एक्झाम्पल सरदार सरोवर, तर सरदार सरोवराचे पण असे वेगवेगळे इम्पॅक्ट आहे, पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, निगेटिव्ह गोष्टी आहे. तर कुठलाही सोशल प्रॉब्लेम घेतला की त्याला तुम्ही सोल्युशन डिझाईनचा ट्राय केला की त्याचे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होणारच आहे. पण मग तिथे तुमचे काही गोष्टी नॉन निगोशिएबल असायला पाहिजे, की हा बाबा या प्रोजेक्टमुळे तर ह्या निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे, हा झालाच नाही पाहिजे, किंवा समजा पर्यावरणावरती हा इफेक्ट झालाच नाही पाहिजे, किंवा कम्युनिटीला तिथून मायग्रेट व्हावाच नाही लागलं पाहिजे, राईट. असे काही नॉन निगोशिएबल तुमचे फिक्स झाले पाहिजे. तर ओव्हरऑल हा कोर्स त्यावरती फोकस देतो. नाही कम्युनिटी लाईक थर्ड कोर्स इज अ कमिटिंग टू लास्टिंग पार्टनरशिप. सो जनरल फॉर एक्झाम्पल समजा आता मी एक एकलव्यच्या प्लॅटफॉर्मवर बोलतोय, तर हे जस्ट आपलं एक ट्रान्झॅक्शनल कोलॅबरेशन आहे, राईट. पण ज्यावेळेस आपण असं हे इंटरॅक्शन पुढे घेऊन जाऊ किंवा आपण फ्रिक्वेंट इंटरॅक्शन करू किंवा एकलव्यच्या काही लोकांना इकडे यावं लागलं किंवा त्यांना काही गायडन्स लागलं, तर त्याबाबत समजा आपण असे फ्रिक्वेंट टॉक करत जाऊ, तर त्यानंतर काही एक मॅच्युअर्ड काळानंतर आपण त्याला म्हणू शकतो की आपली एक पार्टनरशिप बनली, राईट. तर पार्टनरशिप इज मोर ऑन द लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह. तर इथे पार्टनरशिप विथ द कम्युनिटी. फॉर एक्झाम्पल जर तुमची एंटरप्राइज तर एका शेतकरी गटाबरोबर काम करत असेल, तर त्याला तुम्ही ऍज अ पार्टनर म्हणून कसं ट्रीट कराल, राईट. समजा रिलायन्स एक शेतकऱ्याला एक इक्विपमेंट प्रोव्हाइड करत असेल, तर ते कधी शेतकऱ्याला त्यांचा पार्टनर मानत नाहीत, राईट. दे जस्ट ट्रीट ऍज अ कस्टमर, राईट. बट इन सोशल एंटरप्राइज आस्पेक्ट, इन द प्रिन्सिपल यू शुड ट्रीट यू आर लाईक दॅट स्टेक होल्डर, मतलब जो पण तुमचा लास्टचा घटक आहे त्याला ऍज अ पार्टनर म्हणून कसं करता येईल. आणि ओव्हरऑल या कोर्समध्ये ओव्हरऑल पार्टनरशिप बिल्डिंग मध्ये काय काय स्किल्स असू शकतात किंवा काय काय वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात, तर ओव्हरऑल हा कोर्स त्याच्यावरती फोकस देतो. Moving beyond immediate is more about the strategic management, how you can build your business in a strategic manner. Then for example leadership, influence and power. So हा कोर्स पूर्ण तुमच्या व्हॅल्यूज लाईक तुमच्या स्वतःच्या व्हॅल्यूज काय किंवा त्या व्हॅल्यूज आयडेंटिफाय, बेसिकली व्हॅल्यूज काय हे असाच प्रश्न विचारला तर ते जमणार नाही, राईट. तर त्याच्यासाठी हा कोर्स वेगवेगळ्या एक्सरसाइज मधून घेऊन जातो, आणि एंड ऑफ दिस कोर्स यू ऍटलीस्ट आयडेंटिफाय की दिस आर माय कोर व्हॅल्यूज. फॉर एक्झाम्पल होनेस्टी, समवन मतलब कोणी म्हणू शकतं की देशप्रेम ही माझी व्हॅल्यू आहे, कोणी म्हणू शकतं की हार्डवर्क ही माझी व्हॅल्यू आहे. तर अशा वेगवेगळ्या तुम्ही तुमच्या व्हॅल्यू आयडेंटिफाय करता. त्या व्हॅल्यू मेंटेन करण्यासाठी किंवा त्या व्हॅल्यू आणखी ग्रो करण्यासाठी काय वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस असू शकतात, तर प्रॅक्टिसेस तुम्ही अडॉप्ट करता. आणि हा पूर्ण जो कोर्स आहे त्याच्यामध्ये पियर लर्निंग किंवा रिफ्लेक्टिव्ह लर्निंग वरती खूप फोकस असतो. तर या प्रत्येक कोर्समध्ये ऍक्च्युली 15 सेशन होत असतात, दीड तासाचे, तो अराउंड 22.5 आवर्स का एक सेशन. आणि या म्हणजे प्रत्येक सेशन हा एक प्रॅक्टिशनर म्हणजे ह्या डेव्हलपमेंट सेक्टर किंवा ओव्हरऑल त्या फील्ड मधल्या, समजा फॉर एक्झाम्पल लिडरशिप, इन्फ्लुएन्स अँड पॉवर, तर या विषयावरती काम करणारे जी व्यक्ती ज्यांचा ऍटलीस्ट 10 वर्ष एक्सपिरियन्स आहे, तर अशा व्यक्तींकडून तो शिकवला जातो. अँड देर इज अ नो इव्हॅल्युएशन क्रायटेरिया. तर कुठले तुम्हाला फक्त असाइनमेंट असतात, त्या असाइनमेंट पण खूप रिफ्लेक्टिव्ह बेसिस असतात. म्हणजे देर इज अ लाईक जनरली आपल्या ज्या नॉर्मल एज्युकेशन सिस्टम मध्ये असतं की जसं वाचून काहीतरी एक्झाम मध्ये लिहिणं, तर तसा काही पार्ट नाही याच्यामध्ये ऍक्च्युली. जर फॉर एक्झाम्पल तुम्ही आज एक एक्सरसाइज मधून गेलाय, तर
LIP लीडरशिप इन्फ्लुएन्स अँड पॉवर मध्ये नेक्स्ट तुमचे असाइनमेंट असू शकते की तुम्ही तुमच्या काही व्हॅल्यूज आयडेंटिफाय करा किंवा प्रॅक्टिसेस आयडेंटिफाय करा. आणि नंतरच्या सेशनमध्ये ऑब्विसली यू हॅव टू प्रेझेंट टू द होल क्लास अँड होल पिअर लर्निंग अँड युअर अदर पिअर्स, म्हणजे तुमच्या क्लासमध्ये बाकीचे लोक असाल ते पण फीडबॅक देतील, तर त्यांचे जे पूर्ण प्रेझेंटेशन आहे त्याच्यामधून पण तुम्ही शिकाल. तर ओव्हरऑल ही पूर्ण पॅडागॉजी या कोर्सची, की एका कोर्सला अराउंड 4 असाइनमेंट असतात आणि एक मेजर portfolio project असतं, and there is no evaluation, there is no grading. This is just to, you have to just do up to like put like certain efforts in each of the course, each of the assignment. तर नंतरचे मी आय थिंक आपला टाइम चाललाय, तर बाकी विषयावरती समजा नर्चरिंग ह्युमन रिसोर्स इज मोर अबाउट द लाईक हाऊ यू मॅनेज द ह्युमन रिसोर्स इन ऑर्गनायझेशन. तर हा थर्ड सेगमेंट आहे, तर पूर्ण एंटरप्राइजला एक ग्रोथ करण्यासाठी वेगवेगळे स्किल्स कसे अक्वायर करा, राईट. तर जनरली जर तुम्ही बाकी कोर्स पाहिले तर बाकी कोर्समध्ये जे फर्स्ट 2 सेगमेंट आहे याच्यावरती खूप कमी फोकस असतं, लाईक 10-15%, पण यामध्ये इट्स कम्प्लिटली 50% फोकस. आणि बाकी समजा कुठला IIM किंवा बाकी TISS किंवा अशा कोर्समध्ये जर पाहिलं तर त्यांच्यामध्ये एंटरप्राइज स्किल्स अँड एंटरप्राइज लिडरशिप यावरती जास्त फोकस आहे. म्हणजे दिस इज मोर ऑन द स्किल आस्पेक्ट, लाईक समजा फिनान्स अँड अकाउंटिंगचं स्किल, लिगल अँड रेग्युलेटरी इन्व्हायरमेंट, म्हणजे वेगवेगळ्या एंटरप्राइजचे कुठले कुठले रेग्युलेटरी आस्पेक्ट असू शकतात, किंवा तुम्ही लाईक ATG काय असेल, 12G काय असेल, सॉरी 12A काय असेल, किंवा सेक्शन 24 काय असेल, किंवा नॉन प्रॉफिट, फॉर प्रॉफिट. तर अशा वेगवेगळ्या एंटिटी, म्हणजे वेगवेगळे जे सेगमेंट आहे त्याचे प्रत्येकाचे प्रोज अँड कॉन्स, आणि मग ते तुम्हाला बेसिकली नंतरच्या काळात हेल्प करू शकतात. क्रिएटिंग कंझ्युमर व्हॅल्यू इज मोर अबाउट द मार्केटिंग स्किल्स, देन दिस इज मोर अबाउट द लाईक project management, like understanding the various tools or the software and the various methodology to manage the one of the project. That enterprise economics and statistics is more on the how you can carry out any kind of the survey activity or the primary research, and how you can leverage for secondary data of the economics or the that particular segment towards your enterprise solution. And so last is sustaining impact enterprise, क्रिएटिंग फ्युचरिस्टिक एंटरप्राइज. सो दिस इज मोर ऑन द कुठलीही एंटरप्राइज जर स्थापन केली तर त्या एंटरप्राइजला कुठल्या कुठल्या फेजमध्ये जाते, आणि मग याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या ज्या एक्झिस्टिंग एंटरप्राइज आहे किंवा जुन्या एंटरप्राइज आहे त्यांच्या केस स्टडी वाचता, आणि त्या म्हणजे त्या एंटरप्राइज कुठे सक्सेस झाल्या किंवा त्यांचे जे सक्सेस पॅरामीटर काय होते, किंवा फेल झाल्या तर ते फेलचे रिझन काय होते. तर अशा वेगवेगळ्या केस स्टडी थ्रू जाता, आणि त्या केस स्टडी मधून तुम्ही तुमची स्वतःची अनालॉजी ड्रॉ करता, कारण की like learning from someone's mistake. So that is the one whole part of this last phase we can say, and this is actually the core, we can say ki core skills for the starting your own enterprise. So this is just like some core team members, so I will just skip. Then social entrepreneurship Saturday, so that is also part of this course. तर प्रत्येक शनिवारी बेसिकली कुठल्या तरी ऑर्गनायझेशनचे फाउंडर किंवा त्यांची जे लिडरशिप टीम आहे ते इथे पाहू शकता की सगळे CEO किंवा COO अशा पोस्टचे, फाउंडर, प्रेसिडेंट अशा पोस्टचे लोक आहेत. तर त्यांच्याबरोबर तुम्ही अराउंड 6 to 8 hours स्पेंड करता. तर त्यांची पूर्ण पर्सनल जर्नी, ते कोणत्या स्पेस मधून आले, त्यांचा ओव्हरऑल कॉन्टेक्स्ट काय होता, की इकडे ते मूव्ह का झाले, राईट. प्रत्येकाची स्टोरी वेगवेगळी असू शकते. काही लोक आधी कॉर्पोरेट मध्ये काम केलं त्याच्यानंतर इकडे आले, कुणी इमिजिएटली म्हणजे अर्ली करिअर स्टेज मध्ये सोशल ऑन्टरप्रेन्योरशिप कडे वळाले. तर असे वेगवेगळ्या प्रत्येकाची वेगवेगळी स्टोरी असू शकते. तर प्रत्येक SES सोशल ऑन्टरप्रेन्योर सॅटर्डे मध्ये या व्यक्तीच्या इनिशियल अराउंड 1 to 2 hours पूर्ण जो बॅच असते, पूर्ण जो ग्रुप असतो, तो या व्यक्तीची जर्नी समजण्याचा ट्राय करते, राईट. त्याच्यानंतर मग त्यांचं जर सध्याचं एंटरप्राइज आहे तर ती कशी वर्क होते, किंवा ती वेगवेगळ्या समाजातील म्हणजे त्यांनी बेसिकली प्रॉब्लेम कसे आयडेंटिफाय केले, आणि जो आयडेंटिफाय केलेला प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती त्यांनी सोल्युशन कसं बिल्ड केलं, किंवा त्यांचं बिझनेस मॉडेल काय, त्यांचं फिनान्शियल सोर्सेस काय, त्यांचे डिफरंट रेव्हेन्यू चॅनल्स काय आहेत, आणि ओव्हरऑल हे लोक कोणत्या कोर व्हॅल्यूज होल्ड करतात, किंवा त्याच्यासाठी वेगवेगळ्या कशा प्रॅक्टिसेस ते अडॉप्ट करतात. तर असं ओव्हरऑल ब्रॉडली म्हणजे जो आपण क्लासरूम मध्ये शिकत असतो ज्या वीक डेज मध्ये, तर ते पूर्ण हे रिअल टाइम लोक हे ऍक्च्युली प्रॅक्टिशनर आहेत, हे लोक करत असतात. तर त्यांच्याकडून ते आपण क्रॉस चेक किंवा त्यांच्याकडून काही शिकण्याचा ट्राय असतो. तर SES इज अ वन एलिमेंट ऑफ पार्ट अलॉंग विथ दिस 4 मेजर वी कॅन से की 4 मेजर एलिमेंट्स ऑफ द
like program content. देन नेक्स्ट इज अ ट्रॅव्हल वर्कशॉप. तर वेगवेगळे 6 ट्रॅव्हल वर्कशॉप असतात. तर प्रत्येक ट्रॅव्हल वर्कशॉपचा काही मुख्य उद्देश राहतो. फॉर एक्झाम्पल सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन. सो दिस इज मोर सो दिस travel workshop is happened in the Auroville campus. So Auroville is in the Pondicherry. So Auroville is a kind of the very different community. So ही community पूर्ण believe करते की there is no as such a private resource. So everything is actually community research, everything is a public research, right? So Auroville is a kind of the small village settled in the like in the Pondicherry also, Pondicherry itself. The त्यांचा काही इन्कम सोर्स आहे हा पूर्ण त्या ऑरोबिंदो आश्रमला जात असतो. आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारचे सोशल एक्सपेरिमेंट होत असतात, जसं ऍग्रिकल्चर किंवा एन्व्हायरमेंट रिलेटेड, एन्व्हायरमेंट कॉन्शियस रिलेटेड, लाईक क्लोदिंग किंवा हँडलूम, अशा वेगवेगळ्या घटकांवरती होत असतात. तर दिस इज मोर ऑन द सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन ऍक्टिव्हिटी. देन कलेक्टिव्ह एंटरप्राइज इज टू व्हिजिट द लाईक फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन किंवा अमूल डेअरी किंवा वेगवेगळ्या मिल्क डेअरी, तर अशा ज्या कलेक्टिव्ह ऑर्गनायझेशन त्याचा व्हिजिट. अर्बन इमर्शन इज मोर इन द अर्बन स्लम. वुमेन एंटरप्राइज, ज्या एंटरप्राइज ऍक्च्युली वुमेन लीड करते किंवा त्याचे जे पूर्ण स्टेक होल्डर किंवा शेअर होल्डर हे पूर्ण वुमेन ग्रुप आहे. आणि ग्रीन एंटरप्राइज, द एंटरप्राइज विच ऍक्च्युली completely focusing on the environment aspect at like tackling the course like environment crisis. It can be like कचरा असेल किंवा इट कॅन बी ई वेस्ट असेल, नॉर्मल कचरा असेल किंवा कचरा वेचकांबरोबर काम करणारे ऑर्गनायझेशन. तर अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणारी ग्रीन एंटर. तर अशा हे 6-6 दिवसाचे प्रत्येक ऑर्गनायझेशन मध्ये वर्कशॉप असतात. आणि दिस इज अ पार्ट ऑफ द इनिशियल 6 मंथ. त्याच्यानंतर आय थिंक दिस इज जस्ट ऍडिशनल लाईक फिजिकल फिटनेस ऍक्टिव्हिटी, शेअरिंग सर्कल, देन संडे एंगेजमेंट ऍक्टिव्हिटी. So sharing circle is a kind of platform. Actually, it's happened in 2 hours in a week, once in a week. So this is just a space to share your emotional and like what is going on your mind, what is going on your heart. So just share with the public. किंवा overall it's just open sharing actually. And these are the some partner social enterprise like वेगवेगळ्या एंटरप्राइज ज्याच्यामध्ये जे 18 महिन्यासाठी स्पीकर किंवा फेलो जिथे प्लेस होतात, बँगलोर बेस्ड, हैदराबाद बेस्ड किंवा वेगवेगळ्या रुरल एरियामध्ये. समजा गोंदिया फार्मा प्रोड्युसर, तर ही महाराष्ट्राचा पार्ट आहे. तर गोंदियामध्ये ऍक्सेस लाईव्हलीहूड कन्सल्टिंगनीच प्रमोट केलेले 5 फार्मा प्रोड्युसर ऑर्गनायझेशन की ज्यात अराउंड आय थिंक 5000 फार्मर्स बरोबर काम करतात. तर सध्या आमच्या बॅचचे पण अराउंड लोक गोंदियामध्येच प्लेस झालेले. तर अशा वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन मध्ये लोक प्लेस होतात. अँड वन ब्रिज इज अ वन ऑर्गनायझेशन वेअर आय एम करंटली वर्किंग. Yeah. Then along with this process, this 4D is a one kind of process. So 4D is a discover, dream, design and develop. So 18 महिन्यामध्ये तुम्ही एक ऑर्गनायझेशनच्या प्रोजेक्ट वरती काम करत असता, पण ओव्हरऑल या प्रोग्रामचा जो ऑब्जेक्टिव्ह आहे तो की 2 वर्षानंतर जर तुम्हाला तुमची एंटरप्राइज सुरू करायची असेल तर त्यामध्ये नर्चर करणे. आणि ऍक्च्युली प्रोग्रामचा जो कोर ऑब्जेक्टिव्ह इज टू स्टार्ट द एंटरप्राइज. द सीकर शुड स्टार्ट ओन एंटरप्राइज आफ्टर लाईक कम्प्लिशन ऑफ दिस प्रोग्राम. त्यामुळे त्याला कसं नर्चर करता येईल, समज बाकी पूर्ण जी लर्निंग सायकल आहे किंवा अकॅडमिक किंवा प्रॅक्टिकमची लर्निंग सायकल तिथं आहेत, त्याच्याबरोबर ही प्रोसेस चालते. तर डिस्कवर मध्ये जर समजा मला कुठल्या एरियामध्ये काम करायचा इंटरेस्ट आहे, समजा फॉर एक्झाम्पल मला रिन्युएबल एनर्जी किंवा सोलर एनर्जी मध्ये काम करायचंय, त्यामुळे यू डू युअर रिसर्च, युअर सेल्फ डिस्कवरी थ्रू रिफ्लेक्टिव्ह टूल्स. सो यू अंडरस्टूड युअर ओन स्ट्रेंथ, weaknesses, or we can say ki it's a SWOT analysis on more in depth with the help of the more in depth tool. आणि तुम्हाला फॉर एक्झाम्पल अहमदनगर मध्ये काम करायचं, तर तिथल्या कम्युनिटीमध्ये जाऊन ऍक्च्युली रिसर्च करणे किंवा त्यांचे प्रॉब्लेम आयडेंटिफाय करणे आणि त्याच्यानंतर मग हळूहळू त्याच्यावरती बिझनेस प्लॅन आणि ह्या पूर्ण प्रोसेस मधून जाणे. दिस इज मोर अकॅडमिक एक्सरसाइज बट इट्स मोर फॉर द ऍक्च्युअल प्रॉब्लेम. आणि म्हणजे फेलो किंवा सिकरला जे ऍक्च्युली करायचंय त्याला धरून कसं करता येईल, तर ती होल प्रोसेस आहे. तर ह्या प्रोसेस नंतर बऱ्याच सिकर समजा कुणी ऍक्च्युली ह्या प्रोसेस मधून ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्या थीमॅटिक मधून गेला, फॉर एक्झाम्पल लास्ट बॅचचे 2 लोक, तर त्यांनी जो काही टॉपिक घेतला होता त्याच्यामध्ये हळूहळू त्यांना समजलं की हा दिस इज ऍक्च्युली पोटेन्शियल आयडिया फॉर द सोशल एंटरप्राइज. अँड दे मतलब इन द कस्टमाइज वे दे स्टार्टेड देअर एंटरप्राइज ऍट द एंड ऑफ द कोर्स. So this is how this
4D प्रोसेस वर्क्स अँड दिस इज जस्ट लाईक स्टॅटिस्टिक्स. म्हणजे आतापर्यंत जवळजवळ 49 स्टिकर्स आणि कोर्ट वाईज नंबर्स आर देअर. This is a cost structure. I think 15,11,000 is the total, like you can say, cost to Access Livelihood Group, who is facilitating this course. And पण प्रत्येक स्पीकरला मिनिमम 50% स्कॉलरशिप दिली जाते. तर ह्या कोर्ससाठी नीती आयोगचं रिव्हॉल्विंग फंड आहे. त्या थ्रू 50% इज अ कम्प्लीट फेलोशिप. सो हुएवर गॉट सिलेक्टेड. सो तुमची रिमेनिंग फीज राहते 7,50,000 अँड प्लस जीएसटी इट्स गोज टू 8.85. आणि नंतर पाहू शकतो की म्हणजे बियॉन्ड दॅट डिपेंड्स ऑन युअर social and family background, and you are like performing during academic, and also you are performing during that whole interview process and that whole selection process. Depends on that, you can get around more additional 45% scholarship. म्हणजे initial 50% फिक्स आहे. त्यानंतर 60-80 अप टू 95% स्कॉलरशिप तुम्हाला मिळू शकते. तर दिस इज अबव 50% इज नॉट ऍक्च्युली स्कॉलरशिप, इट्स अ 0% लोन. त्या समजा हा कोर्स नंतर तुम्ही स्वतःची एंटरप्राइज सुरू करता, तर एंटरप्राइज जोपर्यंत प्रॉफिट मोड मध्ये जात नाही तोपर्यंत तुम्हाला हे पे करावं लागत नाही. पण ज्या वेळेस तुमची एंटरप्राइज प्रॉफिट मोड मध्ये जाते त्यावेळेस ऍक्च्युली तुम्ही त्याचे रिपेमेंट करता. समजा कुणाला जर 90% फेलोशिप भेटली, इनिशियल 50% इज कम्प्लिटली सबसिडाइज. सो जी 40% अमाऊंट राहते ती तुम्हाला पे करावं लागते इन EMI बेसिस आफ्टर युअर एंटरप्राइज स्टार्टिंग like operate in the profit mode. And there is also some annual income criteria if you are working in any kind of the organization. आणि जे 18 महिन्याचे प्रॅक्टिकम राहतं, तर जे पहिले 6 महिने तुम्ही हैदराबादला असता किंवा जे ट्रॅव्हल वर्कशॉप अँड दिस इज पार्ट ऑफ द 6 मंथ, तर त्यावेळेचा पूर्ण जो एक्सपेन्स आहे म्हणजे राहणं किंवा पूर्ण अकोमोडेशन, फूड, स्टे, एव्हरीथिंग इज इन्क्लुडेड इन दिस फीज. For next 18 months actually you are placed at different places. For example, जसं मी सांगितलं, काही लोक गोंदियाला आहे किंवा ओरिसाला आहे किंवा मी बँगलोरमध्ये. So for that, for maintaining expense at that location, they are providing the stipend of the 16,000. So like purpose is to like manage your own expenses. So they are providing to us. So basically you can say की for example कुणाला जर 90% फेलोशिप भेटली, सॉरी 50% भेटली, 7,50,000 तुम्ही फी भरता. ओव्हर द 18 month period you will get the 2.88 return. So this is how whole I think cost and scholarship structure work. Then overall I think प्रोग्रामचा ऑब्जेक्टिव्ह मी सांगितलं की आयदर तुम्ही इनिशियली सिकर म्हणता. सिकर म्हणजे ह्या प्रोग्राम मध्ये फेलो नाही म्हणत, तर सिकर म्हणतात की हु ऍक्च्युली लाईक केम फॉर द सिकिंग समथिंग, learn something. So that's why there is a word seeker. And after seeker you can be either entrepreneur, मतलब कुठेतरी एखाद्या सोशल एंटरप्राइज मध्ये काम करत असाल किंवा तुम्ही स्वतःची एंटरप्राइज स्थापन कराल, किंवा and different contribution to the program itself. So this is just like our batch diversity, like diversity from the various stream of the education from the various states, and we can say different sectors. And yeah, this is just some photos. I will also go through the another part quickly. So I think मी IRMAचे जे सेशन्स आहेत ते सांगितलं, तर हे ऍक्च्युली कोविड किंवा लॉकडाऊन या पूर्णमुळे आमचं प्रॅक्टिकमचं स्ट्रक्चर थोडं चेंज झालं. आधीच्या स्लाइड मध्ये सांगितलं दॅट इज अ व्हेरी वी कॅन से की दॅट इज अ स्टँडर्ड स्ट्रक्चर. तर जनरली जे प्रॅक्टिकमचे जे 18 महिने होत असतात तर ते ह्या फेज मधून जात असतात. तर कुठलाही बिझनेस सुरू करताना मार्केट रिसर्च किंवा बिझनेस प्लॅनिंग, बिझनेस डेव्हलपमेंट म्हणजे तुम्ही काही नंबर्स टाकता किंवा तुम्हाला ज्या एरियामध्ये काम करायचं त्याच्यामध्ये किती पोटेन्शियल आहे. तर ओव्हरऑल वर्कआउट दॅट रिअल टाइम बिझनेस, म्हणजे तुम्ही ज्या एंटरप्राइज मध्ये काम करत असता तिथे तुम्ही एक रिअल प्रोजेक्ट वरती काम करत असता. तर त्या प्रोजेक्ट ह्या वेगवेगळ्या स्टेजेस मधून जात असतो. तुम्ही इनिशियली रिसर्च करता, एक त्या एंटरप्राइज मध्ये काय करू शकता ते आयडेंटिफाय करता, त्याच्या बाबत कम्युनिटी इनिशियली बिझनेस प्लॅन डेव्हलप करता किंवा मार्केटिंगच्या स्ट्रॅटेजी डेव्हलप करता. त्याच्यानंतर मग कम्युनिटी मोबिलायझेशन किंवा मग वेगवेगळे रिसोर्स मोबिलायझेशन. तर जनरली ओव्हरऑल आपण एंटरप्राइजचा स्कोप पाहिला किंवा लँडस्केप पाहिली, तर दिस आर द व्हेरियस स्टेप्स. म्हणजे ह्या स्टेप तुम्ही ह्या कोर्स नंतर
स्वतःचे एंटरप्राइज सुरू करायचा विचार केला तर जनरली ह्या फेज मधून किंवा ह्या वेगवेगळ्या प्रोसेसेस असतात ज्या शिकणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर बेसिकली दिस प्रॅक्टिकम टेक यू थ्रू ऑल दिस प्रोसेस अँड दिस इज अ व्हेरी वी कॅन से रिअल टाइम लर्निंग. आय थिंक 4D कवर्ड. अँड जो 18 महिन्याचा टीसचा कोर्स आहे तर मी इनिशियली जे सब्जेक्ट वेगवेगळे इलॅबरेट केले तर ते पूर्ण इर्माचे कोर्सेस आहे. तर 18 महिन्यामध्ये तुमचे संडेला किंवा तुम्ही ज्यावेळेस रिटर्न हैदराबादला वर्कशॉपला जाता तर त्यावेळी टीचचे प्रोफेसर किंवा काही बाकी आउटसाइड प्रॅक्टिशनर ऑल्सो टेक दिस 17 सेशन. सो दिस इज टीस इज अ फर्स्ट टाइम इन दिस कोर्स. सो अगेन काही सब्जेक्ट ऍक्च्युली ओव्हरलॅपिंग आहे, काही नवीन सब्जेक्ट आहे. सो ओव्हरऑल अगेन अलॉंग विथ द वर्किंग म्हणजे तुम्ही एका साईडला ऑर्गनायझेशन मध्ये काम करत असता आणि दुसऱ्या साईडला ऍक्च्युली संडेला किंवा तुम्ही ज्यावेळेस रिटर्न रिफ्लेक्शन वर्कशॉपला जाता त्यावेळेस या वेगवेगळ्या सब्जेक्टच्या सेशन्स मधून जात असतात. अगेन फॉर दिस ऑल्सो देर इज नो इव्हॅल्युएशन क्रायटेरिया, देर इज नो एक्झाम. So it's completely based on the credits, and this credit is actually calculated based on the assignment submission and pre-reading and this sort of thing. Yes, Akash, I think that's it from my side. So we can take the question. थँक्यू सागर सर. आपण पूर्ण विषय कंप्लीट केलेला आहे. त्यामध्ये पहिल्यांदा प्रश्न आलेले आहेत या ठिकाणी. तर त्यामध्ये कोर्स वेबसाईट, कोर्सचा क्रायटेरिया आणि फीज ह्या गोष्टी आल्या आहे बऱ्यापैकी. परंतु अजून एक प्रश्न मी या ठिकाणी घेऊ इच्छितो. Yes, Akash. तर तो प्रश्न असा आहे सर. प्रश्न हा हरीश डोंगरे यांचा आहे. तर या प्रोग्रामसाठी कुठली एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते किंवा याची ऍडमिशन प्रोसेस कशा पद्धतीची आहे, तर याबद्दल थोडक्यात. हाय हरीश. तर जनरल प्रोसेस ऍक्च्युली सध्याची बॅच म्हटलं तर आय थिंक 31 जुलै लास्ट. आकाश 31 जुलै राईट? मी पण विसरलो. 31 जुलै लास्ट डेट आहे. तर प्रोसेस अशी असते की आय थिंक देर इज अ ऍप्लिकेशन फी ऑफ द 700 रुपीज. आणि ज्यावेळेस तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला काही SOP म्हणजे स्टेटमेंट ऑफ पर्पज म्हणजे हा कोर्स का जॉईन करायचा किंवा असे बेसिक आय थिंक 5-7 क्वेश्चन्स असतात. त्याचे उत्तर त्या वेबसाईटवरती जाऊनच फॉर्म भरला जातो आणि तिथेच लिहावं लागतात. राईट. द फर्स्ट स्टेप इज दॅट. त्याच्यानंतर तुमचा एक स्मॉल ऍप्टिट्यूड टेस्ट होते. आय थिंक 40 मिनिटची जनरल लाईक लॉजिकल रिजनिंग आणि सम मॅथमॅटिकल स्किल्स रिलेटेड जसे नॉर्मल कॅट किंवा बाकी आपण पाहिले असेल तर नॉर्मल एक ऍप्टिट्यूड टेस्ट होते. ती 40 मिनिटची असेल. दॅट इज सेकंड स्टेज. त्याच्यानंतर जर तुम्ही म्हणजे ह्या फर्स्ट 2 स्टेप्स मिळून तुमचा एक रिझल्ट येतो की तुम्ही शॉर्ट लिस्टेड झालात का. जर यानंतर शॉर्ट लिस्टेड झालात तर तुमचा एक टेलिफोनिक इंटरव्ह्यू होतो. दॅट गोज अराउंड 30 मिनिट, 20 to 30 मिनिट. तर त्याच्यामध्ये बेसिकली तुम्हाला आणखी म्हणजे त्या स्टेटमेंट ऑफ पर्पज मध्ये तुम्ही लिहिलेच असतं की हा कोर्स का करायचा. त्याच्यावरती आणखी क्रॉस चेक असतं किंवा आणखी ऍक्च्युअली दॅट ऑथेंटिसिटी अंडरस्टँडिंग किंवा दॅट इव्हॅल्युएशन तर पूर्ण त्या फेज मधून जातं. तर तो टेलिफोनिक इंटरव्ह्यू नंतर पुन्हा तुम्हाला शॉर्ट लिस्टिंगचा मेल येतो आणि त्यानंतर पूर्ण डिरेक्ट असेसमेंटची प्रोसेस असते. तर डिरेक्ट असेसमेंट मध्ये पण अराउंड 4 डिफरंट स्टेजेस आहे आपण म्हणू शकतो. तर फर्स्ट स्टेज आहे की तुम्हाला एक केस स्टडी दिली जाते. आधी त्या केस स्टडीवरती काही प्रश्न विचारले जातात. 2-3 दिवसाचा वेळही दिला जातो. तर तुम्ही ती केस स्टडी वाचून त्याला जसं तुम्ही कॉम्प्रिहेंड करता त्यानुसार तुम्ही त्याची उत्तरं लिहिता. तर दॅट इज अ केस स्टडी पार्ट. अनदर ऍक्टिव्हिटी इज अ होल कम्युनिटी रिसर्च ऍक्टिव्हिटी. तर तुम्हाला एक कम्युनिटी असाइन केली जाते. समजा फॉर एक्झाम्पल त्यांच्या टीम थ्रू समजा ते बोलतील की गोंदियाची कम्युनिटी असाइन केली. राईट. तर मग गोंदियाचे आणि तुम्हाला कोणतरी हेल्प करणारा असतो त्या कम्युनिटी बरोबर इंटरॅक्ट करण्यासाठी. तर ओव्हरऑल त्या प्रोसेसमध्ये मग तुम्हाला त्या कम्युनिटीचे काही प्रॉब्लेम आयडेंटिफाय करायचे असतात. So there is just a framework to how to like build that whole exercise, but actually you have to start the interaction. तर ह्या एक्सरसाइज म्हणून बेसिकली चेक केलं जातं की तुमचं होल दॅट कम्युनिटी मोबिलायझेशन किंवा कम्युनिटी लायझनिंग स्किल कसं आहे. तर तुम्ही तुमचा नेटवर्क असेल, तुमच्या मित्र मैत्रिणींचा नेटवर्क असेल
तर तो कसा लेव्हरेज करता. आणि फोर्थ इज अ प्रॅक्टिकम सिम्युलेशन. सो दिस इज जस्ट ऍक्टिव्ह, आय थिंक इट्स अ ग्रुप ऍक्टिव्हिटी की ज्याच्यामध्ये तुम्हाला एक आयडिया दिली जाते की दिस इज द बिझनेस यू वॉन्ट टू स्टार्ट और दिस आर द रिसोर्सेस यू हॅव अँड यू आर जस्ट गोइंग थ्रू द डिफरंट, जसं मी बिझनेस प्लॅनिंग आणि त्याचे वेगवेगळे एलिमेंट सांगितले, तर त्याच्या प्रोसेसमधून जाता. आणि लास्टला स्टेज राहते ऍक्च्युली फेस टू फेस इंटरव्ह्यू. सो दॅट इज अराउंड रन फॉर द 1 hour period, and that is actually taken care by the like practitioner actually who are working in this development sector for 20-30 years. So overall actually the direct assessment is a very enriching process, I think. बरेच लोक ऍक्च्युली सिलेक्ट होत नाही, पण त्यांचं असं रिफ्लेक्शन असतं की ह्या प्रोसेसनच त्यांना इम्पॉवर केलं, कारण की त्या प्रोसेस इज अ व्हेरी रिफ्लेक्टिव्ह प्रोसेस. इट्स नॉट की तुम्ही वाचलं काहीतरी आणि कुठेतरी जाऊन जायचंय. इट्स अ व्हेरी रिफ्लेक्टिव्ह प्रोसेस. आणि त्यानंतर फायनल रिझल्ट येत असतो. त्याच्या इन बिटवीन ऍक्च्युली तुमचं प्रोग्रामचं तुम्हाला, जसं मी आता एक पीपीटी थ्रू गेलं, तर असं ओरिएंटेशन वगैरे होतं किंवा स्कॉलरशिपच्या अटी वगैरे सांगितल्या जातात. देर इज नो एज लिमिट, म्हणजे तुम्हाला कुठलं वयाची अट नाही इथे. तर आमच्या बॅचमध्ये पण अराउंड आय थिंक 21 to 30 अशा वेगवेगळ्या एज ग्रुपचे लोक होते, वेगवेगळ्या प्रोफेशन मधून आलेले होते. सो दॅट इज द थिंग. थँक्यू सर. तुम्ही दोन्ही पण प्रश्न कव्हर केले. दोन्ही प्रश्न आले होते, एज लिमिट्सचा आणि एंट्रन्सचा. तर दोन्ही प्रश्न कव्हर केले. अजून एक प्रश्न आलेला आहे, तो प्रश्न शेवटचा घेऊयात आणि थांबूयात. शेवटचा प्रश्न मी तुम्हाला वाचून दाखवतो. इज देअर इज अ इंटरव्ह्यू आफ्टर द एंट्रन्स एक्झाम? या प्रश्नाचं इज देअर, सॉरी, कॅन यू कम अगेन? इज देअर इज अ इंटरव्ह्यू आफ्टर एंट्रन्स एक्झाम? एंट्रन्स एक्झाम नंतर बेसिकली ते सांगितलं ना, एंट्रन्स एक्झाम नंतर टेलिफोनिक इंटरव्ह्यू. ओके ओके. टेलिफोनिक इंटरव्ह्यू होतो, आणि टेलिफोनिक इंटरव्ह्यू नंतर जर तुम्ही सिलेक्ट झाला तर त्यानंतर मग तुमची डिरेक्ट असेसमेंट असते. तर डिरेक्ट असेसमेंट मध्ये ते 4 टप्पे राहतात. तर ते होतात, म्हणजे त्या 4 टप्प्यामध्ये तुमचं कधी स्क्रीनिंग नसते. ते 4 टप्पे ऍक्च्युली एकसाथ तुम्हाला कम्प्लीट करावे लागतात. तर बेसिकली तुम्ही पाहिलं तर रिझल्ट तीन वेळा हा पूर्ण प्रोग्रामचा रिझल्ट येतो. पहिलं तुम्ही स्टेटमेंट ऑफ पर्पज आणि ऍप्टिट्यूड टेस्ट देता, त्यानंतर एक स्क्रीनिंग होतं, त्यानंतर तुम्ही टेलिफोनिक इंटरव्ह्यू देता, त्यानंतर एक स्क्रीनिंग होतं, आणि नंतर डिरेक्ट असेसमेंट होते, त्यानंतर एक स्क्रीनिंग होता. असे 3 वेळा ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये रिझल्ट येतात. आणि डिपेंड्स ऑन, आय थिंक, टाइमलाईन त्यांची. आय थिंक ही प्रोसेस पूर्ण 1.5 महिना ते 2 महिन्यापर्यंत पण रन होते. पण डिपेंड्स, म्हणजे जसं ऍक्च्युली कोविडमुळे पूर्ण टाइमलाईन चेंज झाले, तर या वर्षी त्या चेंज पण असू शकतात. तर एवढंच आहे की या वर्षीची जर आत्ताची म्हणजे नेक्स्ट 5वी बॅच आहे, त्याची ऍप्लिकेशन 31st पर्यंत आहे. तर माइट बी इट विल रन अप टू 1 month पूर्ण डिरेक्ट असेसमेंटची प्रोसेस कम्प्लीट करता करता. थँक्यू सर. मला वाटते आपण थांबूयात, आणि युट्यूबवर सुद्धा आतापर्यंतचे प्रश्न आपण कव्हर केलेत. आणि जर कुणाला अधिक माहिती लागली तर मी खाली चॅट बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आणि सागर सरांशी सुद्धा तुमचा संपर्क आम्ही करून देऊयात. या सेशन बद्दल जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर. तर सर्वांचे पुनश्च एकदा मी या ठिकाणी मनस्वी धन्यवाद व्यक्त करतो. आपण सर्वांनी आपला अमूलाग्र वेळ या ठिकाणी दिला, आणि त्याचप्रमाणे आपले सध्याचे जे आजच्या सत्राचे वक्ते आहेत सागर सर, यांचे सुद्धा मी एकलव्य परिवारातर्फे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि आजचं हे टॉक सिरीजचं सत्र या ठिकाणी समाप्त होते असं मी जाहीर करतो. धन्यवाद. थँक्यू थँक्यू सर. आकाश. थँक्यू. बाय.